बसून अमरत्वाचा वरदान घेऊन स्वर्गाच्या आशेने आले, पण ते त्रिदेवाच्या सहाय्याने परलोकी गेले. याचा विचार कर. जर तुला जर प्राण प्रिय असेल तर एवढ्यातच निघून जा. तुझी पोकळ वर्गना हे इंद्रा, तुम्ही कपट करतात म्हणून ब्रह्मदेवाकडून वरदान घेऊन आलो आहे. हे सर्व देव पळून गेले. हे स्वर्गाच्या स्वाधीन करून तू पण पळून जा. अरे चांदळा, तुला युद्धच पाहिजे ना? हा युद्ध संपला नीच जगना, हा युद्ध संपला नीच जगना. तुझ्या बळीला आतूर झालेल्या या वज्राने तुझा शीर धडापासून वेगळं करून तुला यमसदनाचा